महिन्यापासून म्हणजे 1.5 महिना झाला मी आता ट्रीटमेंट घेते आहे होमिओपॅथीचा. आणि मला खूप हेडेक होत होतं. तर ते जे हेडेक होत होतं ते म्हणजे नसा वगैरे अक्षरशः तुटलेलं असतात. तर ते मला खूप त्याच्यात फरक पडला. आता तर ते दुखणं माझं कमी झालंय. म्हणजे कधीतरी मला ते झोपेमुळे त्रास होतो तेवढंच. आणि कफचं तर मला खूप ॲलर्जिक कफमुळे मला खूप त्रास होत होता. तो पण माझा आता कधीतरी मला कफ होतो. आणि मला त्याच्यात खूप होमिओपॅथीच्या ट्रीटमेंटमुळे फरक पडला आहे. ऑलमोस्ट 50 to 70% मला फरक पडला.